दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांच्या पार्थिवाचं शरद पवारांनी दर्शन घेतलं। तसंच दोघांच्याही कुटुंबाचं त्यांनी सांत्वन केलेलं आहे। तर आज शरद पवार पुण्यामध्ये संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांच्या निवासस्थानी गेले। त्या दोघांच्याही पार्थिवाचं त्यांनी अंत्यदर्शन घेतलं आणि त्यानंतर त्यांनी दोघांच्याही कुटुंबाचं सांत्वन केलेलं आहे, त्यांना धीर दिला आहे। तर शरद पवार यांनी या दोघांनाही आज श्रद्धांजली वाहिलेली आहे। त्यांच्या दोघांच्याही कुटुंबांशी शरद पवार यांनी संवाद देखील साधला आणि पहलगाममध्ये नेमकी काय स्थिती निर्माण झालेली होती, काय परिस्थिती होती या संदर्भात या कुटुंबियांनी शरद पवार यांना माहिती दिलेली आहे।